Hello students, today we are going to see the thermodynamic equilibrium in thermodynamics. So what is meant by thermodynamic equilibrium? आज आपल्याला thermodynamic equilibrium पाहायचा आहे. हा नेक्स्ट टॉपिक आहे. कशानंतर स्टेट फंक्शन आणि पाथ फंक्शन झाल्यानंतर. तर thermodynamic equilibrium means what? So let us see the definition first. What is the definition of thermodynamic equilibrium? So I am writing the definition. A system is said to be in thermodynamic equilibrium with its surrounding when the state functions or thermodynamic function, state function म्हणाल किंवा thermodynamic function, state functions such as temperature, pressure and volume does not vary means क्या होते हैं change, does not vary with time. अपन डेफिनेशन लिहिली आहे. A system is said to be in thermodynamic equilibrium with its surrounding. System equilibrium मध्ये कोणाच्या राहणार? Surroundingच्या. म्हणून म्हटलं आपण a system is said to be in thermodynamic equilibrium with its surrounding when the state function such as temperature, pressure and volume does not vary means change, does not vary with time. म्हणजे इथे पाहू आपण. सपोज जर समजा याच्यामध्ये जे स्टेट फंक्शन्स आहेत, कोणते स्टेट फंक्शन पाहिले आपण? टेम्परेचर, प्रेशर अँड व्हॉल्यूम. टेम्परेचर, प्रेशर अँड व्हॉल्यूम, these are the state function. If they do not change with time, then the system is said to be in thermodynamic equilibrium with its surrounding. जेव्हा टेम्परेचर चेंज होणार नाही, सिस्टीमचं प्रेशर चेंज होणार नाही किंवा सिस्टीमचं व्हॉल्यूम चेंज होणार नाही, अशा वेळेस आपण म्हणू शकतो की सिस्टीम सराउंडिंगच्या थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम मध्ये आहे. आता बाय एक्झाम्पल आपण एक वेळा समजून घेऊ म्हणजे तुम्हाला क्लिअरली लक्षात येईल. सपोज दिस इज द सिलेंडर. हे काय सिलेंडर आहे आणि हे सिलेंडरचं काय झालं? पिस्टन. दिस इज द पिस्टन. याला म्हणू आपण पिस्टन. सिलेंडर मध्ये आपण काय घेतलेलं आहे? गॅस एनक्लोज केलेला आहे. सपोज द गॅस इज एनक्लोज इन अ सिलेंडर. सिलेंडर मध्ये काय आहे? गॅस आहे आणि आपण त्याला हीट करत आहे. सपोज हे जेव्हा आपण हीट करत आहे किंवा नाही करत आहे अशा दोन्हीही वेळेस जर पिस्टन मोशनलेस आहे, पिस्टन जर समजा कसा आहे? मोशनलेस म्हणजेच काय होते? स्टॉप आहे. मोशनलेस आहे म्हणजेच काय? स्टॉप आहे. स्टॉप स्टेट मध्ये आहे म्हणजेच मोशनलेस आहे, म्हणजे पिस्टन खाली किंवा वर मूव्ह होत नाहीये. अशा वेळेस या गॅसचं टेम्परेचर
या गॅसचा प्रेशर आणि या गॅसचा व्हॉल्यूम हा काय राहणार कॉन्स्टंट राहणार. काय राहणार कॉन्स्टंट म्हणजे चेंज होणार नाही. म्हणजे डेल्टा टी इज इक्वल टू 0 म्हणजे चेंज होत नाही. डेल्टा पी इज इक्वल टू 0 म्हणजे प्रेशर सुद्धा चेंज होत नाही. आणि व्हॉल्यूम सुद्धा चेंज होत नाही. पण केव्हा when the pistons does not allow to move upward or downward means it is in a state of rest or it is motionless. जर ते motionless असेल तर हे जे थर्मोडायनामिक फंक्शन आहे चेंज इन टेम्परेचर, चेंज इन प्रेशर, चेंज इन व्हॉल्यूम म्हणजे टेम्परेचर, प्रेशर, व्हॉल्यूम हे चेंज होणार नाही. आणि ज्या वेळेस हे चेंज होणार नाही त्याला काय म्हणतो आपण हे कॉन्स्टंट आहे. टेम्परेचर कॉन्स्टंट, प्रेशर कॉन्स्टंट आणि व्हॉल्यूम कॉन्स्टंट असेल तर अशा वेळेस सिस्टीम कोणासोबत थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम मध्ये आहे सराउंडिंग सोबत. म्हणून अशा वेळेस अ सिस्टीम इज सेड टू बी इन अ थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम when its state functions such as the temperature, pressure and volume remains constant, and this time the heat does not exchanges. Heat exchange होत नाही, does not exchanges with surrounding. बरोबर आहे. आणि त्यामुळे आपण म्हणू की हीट बाहेर जाणार नाही किंवा म्हणजे बाहेर जर आली समजा तर यामध्ये हीट कमी झाली. अशा वेळेस सराउंडिंग मध्ये हीट जास्त झाली. मग सराउंडिंग मधली हीट अजून कोणामध्ये येते सिस्टीम मध्ये येते म्हणजेच कॉन्स्टंट राहून आली. म्हणजे आपण त्याला म्हणू की हीट डज नॉट एक्सचेंजेस विथ सराउंडिंग. म्हणजे जर हीट आपण याला हीट दिली, सपोज हीट दिली तर हीट याच्यामध्ये येणार, एक्स्ट्रा अमाउंट मध्ये हीट याच्यामध्ये अॅक्युमुलेट होणार. मग एक्स्ट्रा झालेली हीट कोणाला एक्सचेंज केला जाईल सिस्टीमला. मग सिस्टीम मध्ये हीट जास्त होणार त्यावेळेस इथे हीट कमी होणार. तर सराउंडिंग मधून हीट सिस्टीम मध्ये आल्यानंतर सिस्टीम मध्ये हीट जास्त होणार आणि जास्त झालेली हीट सराउंडिंगला दिली जाणार. मग सराउंडिंग मध्ये जास्त झालेली हीट परत अजून कोणाला दिली जाते सिस्टीमला दिली जाते. म्हणजेच याची जेवढी हीट आहे तेवढीच राहणार आणि याची ही जेवढी हीट आहे तेवढीच राहणार. म्हणून म्हणतो हीट डज नॉट एक्सचेंज विथ सराउंडिंग बाय द सिस्टीम. तर अशा वेळेस हीट एक्सचेंज होत नाही जेव्हा थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम असेल. बरोबर आहे. तर थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम कोणाला म्हटलं आपण A system is said to be in thermodynamic equilibrium with its surrounding when its state functions such as temperature, pressure and volume remains constant or does not vary with temperature. It does not vary with temperature means काय mean चेंज होत नाही. जर स्टेट फंक्शन चेंज होत नसेल, टाइम जसा चेंज होते त्याच्यानुसार जर समजा स्टेट फंक्शन चेंज होत नसेल, टाइम चेंज होते पण स्टेट फंक्शन चेंज होत नसेल तर अशा वेळेस म्हणतो आपण की थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम इज अटेन्ड बाय द सिस्टीम विथ द सराउंडिंग. मग आता जर समजा टेम्परेचर चेंज नाही होऊन राहिलं म्हणजे टेम्परेचरची व्हॅल्यू स्पेसिफाईड आहे म्हणजे फिक्स आहे. प्रेशर चेंज होत नाही आहे म्हणजेच प्रेशरची व्हॅल्यू सुद्धा स्पेसिफाईड आहे म्हणजे फिक्स आहे. आणि व्हॉल्यूम सुद्धा चेंज होत नाही म्हणजेच व्हॉल्यूमची व्हॅल्यू सुद्धा कशी आहे स्पेसिफाईड आहे, फिक्स आहे. The values are not changing, means they are constant. At this time, it is said that the system has attained a thermodynamic equilibrium with the surrounding, and this state is called as the equilibrium state. Thermodynamic equilibrium state. Equilibrium state. याला म्हणू आपण thermodynamic equilibrium state. But जर सपोज इथे पिस्टन आहे, आधी इथे होतं, आता सपोज या ठिकाणी पिस्टन आलेलं आहे. पण या ठिकाणी जाताना पिस्टन
स्लोली मूव्ह होणार, म्हणजे या ठिकाणून इथे, इथून इथे, अशा प्रकारे थोडं थोडं मोशन मध्ये पिस्टन जेव्हा येणार त्यावेळेस काय होईल, हे जे प्रेशरची व्हॅल्यू, हे जे टेम्परेचरची व्हॅल्यू आहे ती थोडीशी चेंज होईल, प्रेशरची व्हॅल्यू चेंज होईल, व्हॉल्यूमची व्हॅल्यू चेंज होईल, म्हणजे थोडं हे जे थर्मोडायनामिक फंक्शन आहे किंवा हे जे स्टेट फंक्शन आहे त्याची व्हॅल्यू काय होणार, थोडी चेंज होणार. म्हणजे इथे P डॅश आहे, P1 डॅश आहे, इथे P1 डबल डॅश आहे, इथे P1 ट्रिपल डॅश आहे, इथे P1 चं काय होऊन जाणार, इथे P2 होऊन जाणार. म्हणजे काय होऊन झालं की when the gas is allowed to expand at times the piston will start moving and start to go upward. At times the state functions start changing. प्रेशर जसं चेंज होते तसं टेम्परेचर चेंज होणार, तसंच व्हॉल्यूम सुद्धा चेंज होणार. आणि V1 व्हॉल्यूम V1 चं काय होणार, इथे व्हॉल्यूम V2 होणार. बरोबर आहे. तर अशा प्रकारे व्हॉल्यूम V1 टू V2 होताना इथे व्हॉल्यूम थोडा चेंज झाला असेल. बरोबर आहे. मग अशा स्टेट मध्ये या ठिकाणी जेव्हा स्टेट व्हेरिएबल म्हणा किंवा स्टेट फंक्शन्स काय म्हणून राहिले, चेंज होऊन राहिले, अशा स्टेटला आपण नॉन इक्विलिब्रियम स्टेट म्हणतो. काय म्हणायचं, नॉन इक्विलिब्रियम स्टेट. नॉन इक्विलिब्रियम स्टेट. नॉन इक्विलिब्रियम स्टेट केव्हा म्हटलं, जेव्हा when the state function vary with time. म्हणजे टाइम नुसार जर स्टेट फंक्शन व्हॅरी होत असेल तर अशा वेळेस आपण त्या स्टेटला काय म्हणू, आपण नॉन इक्विलिब्रियम स्टेट. काय म्हणायचं, नॉन इक्विलिब्रियम स्टेट. नॉन इक्विलिब्रियम स्टेट म्हणायचं. नॉन इक्विलिब्रियम स्टेट केव्हा म्हणायचं, when the state functions vary with the time. टाइम नुसार स्टेट फंक्शन व्हॅरी होत असेल. म्हणजे जसं इथे V1 होतं, जेव्हा आपण पिस्टन इज अलाउड टू मूव्ह अपवर्ड, म्हणजे पिस्टनला वर जाऊ दिलं, गॅस एक्सपांड झाला त्यामुळे पिस्टन वर मूव्ह झालं आणि वर मूव्ह होताना ते थोडं मूव्ह झालं, त्यामुळे व्हॉल्यूम V1 चं व्हॉल्यूम V1 डॅश, व्हॉल्यूम V1 चं व्हॉल्यूम V1 डबल डॅश, V1 डॅश चं V1 डबल डॅश झालं, V1 डबल डॅश चं V1 ट्रिपल डॅश झालं. बरोबर आहे. म्हणजे काय म्हणलं, V1 डॅश, V1 डबल डॅश, V1 ट्रिपल डॅश, म्हणजे थोडा व्हॉल्यूम हा स्टेट फंक्शन काय म्हणाला, चेंज होऊन राहिला. आणि असा व्हॉल्यूम किंवा टेम्परेचर किंवा प्रेशर हे जे स्टेट फंक्शन आहे हे जेव्हा चेंज होत राहतात तेव्हा त्याला आपण नॉन इक्विलिब्रियम स्टेट म्हणतो. पण ज्या प्रकारे या ठिकाणी पिस्टन मोशनलेस होतं, स्टॉप होतं, त्यावेळेस प्रेशर, टेम्परेचर आणि व्हॉल्यूम, टेम्परेचर, प्रेशर आणि व्हॉल्यूम हे फिक्स होते, यांची व्हॅल्यू चेंज होऊन राहिलेली नव्हती. अशा वेळेस त्यांची व्हॅल्यू काय राहते, कॉन्स्टंट राहते. म्हणजे स्टेट फंक्शन जर कॉन्स्टंट राहत असेल तर त्या ठिकाणी काय आहे, थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम आहे. थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम, त्याला इक्विलिब्रियम स्टेट म्हणू आपण, इक्विलिब्रियम स्टेट. मग जेव्हा या ठिकाणी V2 व्हॉल्यूम V2 आहे, प्रेशर P2 आहे आणि टेम्परेचर T2 आहे आणि ते फिक्स आहे अँड द पिस्टन इज स्टॉप नाउ, म्हणजे पिस्टनला आपण स्टॉप केलाय, स्टॉप मूव्हिंग, आपण त्याला मूव्ह होऊ देत नाही आहे, त्याला स्टॉप केलेला आहे. आणि ज्यावेळेस पिस्टन स्टॉप आहे त्यावेळेस त्याचं प्रेशर P2 आहे, व्हॉल्यूम V2 आहे आणि टेम्परेचर T2 आहे आणि याची व्हॅल्यू आता टाइम नुसार चेंज होत नाही आहे. मीन्स the value of pressure, temperature and volume is constant again, and at this state it is said that the thermodynamic equilibrium is attained by the system with the surrounding, and this is another equilibrium state. याला काय म्हणतो आपण, इक्विलिब्रियम स्टेट. बरोबर आहे. पण या दोन इक्विलिब्रियम स्टेटच्या मध्ये गॅस एक्सपांड झाल्यामुळे पिस्टन काय होऊन राहिला, थोडा मूव्ह होऊन राहिला होता. म्हणजेच इट इज इन कंटिन्युअसली मोशन, it is in motion continuously, therefore the value of state functions are continuously changing, and such a state is known as non-equilibrium state, and at this state there is no equilibrium is attained.
अंडरस्टूड. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की जर समजा व्हॅल्यू जर चेंज होत नसेल तर त्याला आपण इक्विलिब्रियम स्टेट म्हणतो, आणि इथे व्हॅल्यू चेंज होतात म्हणून त्याला काय म्हणतो आपण नॉन इक्विलिब्रियम स्टेट. इक्विलिब्रियम स्टेटला स्टेट फंक्शनच्या व्हॅल्यू चेंज होत नाही, आणि व्हॅल्यू जर स्टेट फंक्शनच्या चेंज झाल्या नाही त्या कॉन्स्टंट असेल तर अशा वेळेस त्याला म्हणतो आपण की थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम इज अटेन्ड. सो व्हॉट इज थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम नाउ? अ सिस्टम इज सेड टू बी इन थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम विथ इट्स सराउंडिंग when the state function such as temperature, pressure and volume does not vary with the time, means they remains constant. vary होत नाही म्हणजे काय होते? कॉन्स्टंट राहते. काय कॉन्स्टंट राहते? टेम्परेचर कॉन्स्टंट राहते, प्रेशर कॉन्स्टंट राहत असेल आणि व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहत असेल, व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहत असेल तर अशा वेळेस म्हणू आपण की थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम इज अटेन्ड बाय द सिस्टम विथ द सराउंडिंग. म्हणजे सिस्टम आणि सराउंडिंग मध्ये कोणतं इक्विलिब्रियम आहे? थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम. अंडरस्टूड. एक वेळा बघून घ्या. Now there are three types of thermodynamic equilibrium. तीन टाइप चे काय आहे thermodynamic equilibriums आहे. Let us see what are those. So the first type of equilibrium, thermodynamic equilibrium is types of thermodynamic equilibrium. Thermodynamic equilibrium. First is thermal equilibrium. Thermal, the name itself suggests that the heat is constant, means temperature remains constant. Therm means heat and heat is indicated by temperature, therefore temperature will be constant in this equilibrium. Thermal equilibrium. Now what is meant by thermal equilibrium? Thermal equilibrium means what? A system, याला डिफाइन करू शकतो आपण. कशा प्रकारे डिफाइन करायचं? A system is said to be in thermodynamic, a system is said to be in thermal equilibrium. A system is said to be in thermal equilibrium with its surrounding when the system and surrounding is at the same temperature, ही डेफिनेशन आपल्याला माहित आहे आता की अ सिस्टम इज सेड टू बी इन थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम विथ इट्स सराउंडिंग. इतकं माहिती आहे तुम्हाला. याच्या पुढे लिहायचं आहे when the system and surrounding is at the same temperature. म्हणजे सिस्टमचं टेम्परेचर जितकं असेल तितकंच टेम्परेचर कोणाचं असेल? सराउंडिंगचं असेल. तर अशा वेळेस त्या ठिकाणी कोणतं इक्विलिब्रियम अटेन केलं असेल सिस्टमने? थर्मल इक्विलिब्रियम. म्हणजे टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट, डेल्टा टी इज इक्वल टू 0. म्हणजे टेम्परेचर चेंज होत नाही. जितकं सिस्टमचं जितकं टेम्परेचर असेल ते तितकंच राहील, सराउंडिंगचं जितकं टेम्परेचर असेल ते तितकंच राहील, बरोबर. आणि दोघांचंही सारखं टेम्परेचर राहणार. अशा वेळेस काय म्हणतो आपण? सिस्टम आणि सराउंडिंग मध्ये कोणतं इक्विलिब्रियम आहे? थर्मल इक्विलिब्रियम. सो लेट अस सी बाय द एक्झाम्पल. Suppose we have this container and we are boiling the water in the container. या कंटेनर मध्ये आपण काय करून राहिलो? वॉटर बॉईल करत आहे. त्यावेळेस काय होते?
heat is absorbed by the system means water is a system now here water काय आहे सिस्टीम आहे तर या सिस्टीमने हीट काय केली ऍब्सॉर्ब केली मग हीट काय झाली जास्त हीट झाल्यामुळे ही हीट सराउंडिंग मध्ये दिल्या जाईल इकडे सुद्धा दिल्या जाईल सराउंडिंग मध्ये बरोबर आहे येतं लक्षात सिस्टीमने सराउंडिंगला हीट दिल्यानंतर सराउंडिंगचं टेम्परेचर जास्त झालं मग सराउंडिंग सुद्धा सिस्टीमला काय देते हीट देते म्हणजे याचं सुद्धा टेम्परेचर अजून परत तितकंच झालं आधी Q होतं बरोबर आहे आता सराउंडिंगचं टेम्परेचर समजा Q आहे बरोबर आहे तर अशा वेळेस दोन्ही याचं टेम्परेचर जर सेम दिसत आहे आपल्याला तर त्यावेळेस म्हणू आपण की थर्मल इक्विलिब्रियम इज अटेन्ड बाय द सिस्टीम येतं लक्षात आता मला काय म्हणायचं आहे ते एक एक्झाम्पल पाहू आपण आता सपोज माझ्याजवळ 100 रुपीज आहे इन माय पॉकेट 100 रुपीज आहे येतं लक्षात आणि तुम्ही मला 200 रुपीज दिले आणखी बरोबर आहे म्हणजे आता 100 मध्ये आणखी प्लस काय झालं 200 बरोबर आहे जसं इथे जितकी हीट आहे त्याच्यामध्ये आणखी हीट काय झाली ऍब्सॉर्ब झाली बरोबर आहे आता पुढे पहा मग 200 रुपीज मी परत तुम्हाला देऊन दिले येतं लक्षात म्हणजे आता माझ्याजवळ किती आहे 100 रुपीज आहे बरोबर आहे तुमच्याजवळ जितके होते परत तितकेच झाले मग परत तुम्ही मला 200 रुपीज द्याल तर परत अजून माझे 200 रुपीज वाढले इन्क्रीज झाले म्हणून मी काय करतो परत ते 200 रुपीज तुम्हालाच परत देतो म्हणजे असं नेहमी होत राहील बरोबर आहे नेहमी असा एक्सचेंज होत राहील बरोबर आहे यामुळे आपण हे समजू शकतो की माझ्याजवळ जे 100 आहे ते माझ्याजवळ 100च राहील आणि तुमच्याजवळ जे 200 प्लस आहे ते तुमच्याजवळ तेवढेच राहील म्हणजेच काय माझ्याजवळ जितकं आहे तितकाच तुमच्याजवळ आहे सपोज म्हणजे सेम आहे येतं लक्षात अशाच प्रकारे इथे सुद्धा होत आहे की वॉटर हीट ऍब्सॉर्ब करते आणि ती जास्त झालेली हीट कोणाला देते सराउंडिंगला देते बरोबर आहे आणि सराउंडिंग परत तुम्हाला आणखी काही टेम्परेचर देते परत म्हणजे सिस्टीमचं टेम्परेचर तितकंच राहील या एक्सचेंजमुळे आणि सराउंडिंगचंही टेम्परेचर तितकंच राहील कोणाच मध्ये टेम्परेचरचा चेंज होणार नाही म्हणून डेल्टा टी काय राहील विदाउट अ चेंज म्हणजे देर इज नो चेंज म्हणजे चेंज इन टेम्परेचर इज 0 म्हणजे टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट येतं लक्षात आणि टेम्परेचर जर कॉन्स्टंट राहत असेल तर त्यावेळेस आपण असं म्हणतो की देयर इज अ थर्मल इक्विलिब्रियम बिटवीन द सिस्टीम अँड द सराउंडिंग और थर्मल इक्विलिब्रियम इज अटेन्ड बाय द सिस्टीम विथ द सराउंडिंग येतं लक्षात आणि टेम्परेचर जर डेल्टा टी जर समजा 0 राहिलं तर हे लक्षात ठेवायचं की डेल्टा यू सुद्धा काय राहते 0 राहते चेंज इन इंटरनल एनर्जी सुद्धा काय राहते 0 म्हणजे इंटरनल एनर्जी मध्ये सुद्धा चेंज होत नाही इंटरनल एनर्जी काय आहे टोटल एनर्जी ऑफ द सिस्टीम म्हणजे सम ऑफ ऑल द फॉर्म्स ऑफ एनर्जीज ऑफ द सिस्टीम इज नोन ॲज टोटल एनर्जी म्हणजे टोटल इंटरनल एनर्जी सपोज आता टोटल एनर्जी म्हणजेच काय टोटल इंटरनल एनर्जी मीन्स काय ते कायनेटिक एनर्जी प्लस पोटेंशियल एनर्जी प्लस रोटेशनल एनर्जी प्लस ट्रांसलेशनल एनर्जी प्लस ऑल टाइप्स ऑफ एनर्जीज यांची जे सम होते या समला आपण काय म्हणतो इंटरनल एनर्जी मग टेम्परेचर चेंज होत नसल्यामुळे इंटरनल एनर्जी सुद्धा चेंज होत नाही इंटरनल एनर्जी also remains constant during the thermal equilibrium आता thermal equilibrium म्हणजे काय होते a system is said to be in thermal equilibrium a system is said to be in thermal equilibrium with its surrounding when that system and surrounding is at the same temperature तुम्हाला जर लिहायची राहिली पूर्ण डेफिनेशन जी पूर्ण नाही लिहिलेली आहे पूर्ण जर लिहायची राहिली तर कशी लिहिणार तुम्ही a system is said to be in thermal equilibrium with its surrounding when the temperature when the system and surrounding is at the same temperature परत एक वेळा सांगून देतो a system is said to be in thermodynamic
equilibrium such as thermal equilibrium. A system is said to be in thermal equilibrium with its surrounding when the system and surrounding is at the same temperature. म्हणजे टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट आणि टेम्परेचर जर कॉन्स्टंट राहत असेल तर इंटरनल एनर्जी सुद्धा कॉन्स्टंट राहते. लक्षात आलं तुमच्या? टेम्परेचर जितकं सिस्टीमचं राहील ते कॉन्स्टंट राहील, त्याच्यामध्ये चेंज होणार नाही, कारण सराउंडिंग मधलं टेम्परेचर याच्यामध्ये ऍड होणार नाही किंवा याच्यामधलं टेम्परेचर सराउंडिंग मध्ये जाणार नाही. बरोबर आहे? आणि जर एक्सचेंज झाला तर हे कॉन्स्टंट ठेवला जाईल. आणि हे जर सिस्टीमचं टेम्परेचर कॉन्स्टंट राहत असेल तर ऑब्विसली सराउंडिंगचं सुद्धा बदलणार नाही, सराउंडिंगचं टेम्परेचर सुद्धा चेंज होणार नाही, म्हणजे सराउंडिंगचं टेम्परेचर सुद्धा कॉन्स्टंट राहील. मग ज्या वेळेस सिस्टीमचं टेम्परेचर कॉन्स्टंट राहत असेल आणि सराउंडिंगचं ही टेम्परेचर कॉन्स्टंट राहत असेल, अशा वेळेस आपण म्हणू वी से दॅट the system has attained a thermal equilibrium. Therm means heat and heat is represented by the temperature. Temperature remains constant. अशा प्रकारे thermal equilibrium was the first type. Then second, सेकंड टाइप कोणता आहे? मेकॅनिकल इक्विलिब्रियम. मेकॅनिकल इक्विलिब्रियम. मेकॅनिकल इक्विलिब्रियम. आता मेकॅनिकल इक्विलिब्रियम काय आहे? मेकॅनिकल इक्विलिब्रियम मध्ये प्रेशर कॉन्स्टंट राहते, त्यामुळे व्हॉल्यूम सुद्धा कॉन्स्टंट राहते. येतं लक्षात? मग आता याला डिफाइन करायचं आहे तर आधीची जे आपली थर्मोडायनामिक इक्विलिब्रियमची डेफिनेशन आहे तशीच आपण यालाही डिफाइन करू. तर कसं डिफाइन करायचं? अ सिस्टीम इज सेड टू बी इन मेकॅनिकल इक्विलिब्रियम. आता कोणता टाइप पाहता आपण? मेकॅनिकल इक्विलिब्रियम. म्हणून म्हणायचं अ सिस्टीम इज सेड टू बी इन मेकॅनिकल इक्विलिब्रियम. परत सांगतो, अ सिस्टीम इज सेड टू बी इन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ इट्स सराउंडिंग. विथ इट्स सराउंडिंग when जे वेगळं आहे ते मी बोर्डवर लिहितो, जे कॉमन आहे ते लिहिलं नाही. when the pressure and volume of the system does not vary with the time. पूर्ण डेफिनेशन करें. A system is said to be in a system is said to be in mechanical equilibrium with its surrounding when the pressure and volume of the system does not vary with the time. म्हणजे टाइम नुसार प्रेशर आणि व्हॉल्यूम जर चेंज होत नसेल तर मेकॅनिकल इक्विलिब्रियम आहे असं म्हणू आपण. एक एक्झाम्पल घेऊ. सपोज दिस इज द पिस्टन. हे पिस्टन आहे आणि पिस्टनवर जे एक्सटर्नल प्रेशर आहे, बरोबर आहे, पी एक्सटर्नल ॲटमॉस्फेरिक प्रेशर जितकं आहे तितकंच प्रेशर कोणाचं आहे? सपोज या गॅसचं आहे. प्रेशर ऑफ द गॅस इज डिनोटेड बाय पी. जर पी एक्सटर्नल इज इक्वल टू पी असेल, या दोघांचंही प्रेशर सारखं असेल, तर मला सांगा हे पिस्टन मूव्ह होणार का? आउटवर्ड और इनवर्ड, अपवर्ड और डाउनवर्ड, खाली किंवा वर हे पिस्टन मूव्ह होणार नाही. म्हणजे मॅटर सुद्धा चेंज होणार नाही. म्हणजे हे जे एक्सपान्शन आहे गॅसचं ते सुद्धा होणार नाही. म्हणजे व्हॉल्यूम सुद्धा कॉन्स्टंट राहील. म्हणजे चेंज इन व्हॉल्यूम इज ऑल्सो कॉन्स्टंट अँड द प्रेशर इज ऑल्सो रिमेन्स कॉन्स्टंट. प्रेशर सुद्धा बदलणार नाही. जेवढं प्रेशर इनसाइड द जेवढं प्रेशर गॅसचं आहे इनसाइड द सिलेंडर तितकंच प्रेशर आउटसाइड द सिलेंडर आहे. म्हणजे त्याला आपण एक्सटर्नल प्रेशर म्हणतो आणि हे गॅसचं जे प्रेशर आहे ते इंटरनल प्रेशर आहे, बरोबर आहे. प्रेशर ऑफ द गॅस विच इज डिनोटेड बाय पी अँड एक्सटर्नल प्रेशर इज डिनोटेड बाय पी एक्स. सो
external pressure and the pressure of the gas are equal, that means pressure is not going to change anymore, and therefore we say that pressure is constant, means change in pressure is zero, that is pressure remains constant. pressure constant आहे आणि pressure जर constant राहिलं तर हा जो गॅसचा व्हॉल्यूम आहे जितका असेल तितकाच राहील, कारण गॅसमध्ये कॉम्प्रेशनही होणार नाही आहे, गॅसमध्ये एक्सपान्शनही होणार नाही आहे. अशा वेळेस आपण म्हणू शकतो की सिस्टीम इज इन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग, म्हणजे सिस्टीम सराउंडिंग सोबत कोणत्या इक्विलिब्रियम मध्ये आहे, मेकॅनिकल इक्विलिब्रियम मध्ये आहे. असं केव्हा म्हणू आपण, जेव्हा प्रेशर आणि व्हॉल्यूम काय राहते कॉन्स्टंट. जेव्हा टेम्परेचर कॉन्स्टंट राहते तेव्हा काय म्हटलं होतं आपण, थर्मल इक्विलिब्रियम मध्ये आहे, आणि जेव्हा प्रेशर आणि व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे तेव्हा काय म्हणू आपण, the system is in mechanical equilibrium. The definition एक वेळा आपण recall करू. A system is said to be in mechanical equilibrium with its surrounding when the pressure and volume of the system does not vary with the temperature, does not changes with the temperature, means pressure and volume remains constant. प्रेशर आणि व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहत असेल तर सिस्टीम इज इन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग. बरोबर आहे. तशा प्रकारे आतापर्यंत आपण थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम मध्ये पाहिलं की टेम्परेचर, प्रेशर आणि व्हॉल्यूम जर चेंज होत नसेल तर सिस्टीम इज इन थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम. मग थर्मोडायनामिक इक्विलिब्रियमचे टाइप्स पाहताय आपण. तर पहिला टाइप आहे थर्मल इक्विलिब्रियम. त्याचा अर्थ काय होते की सिस्टीमचं जर टेम्परेचर थ्रू आउट द प्रोसेस कॉन्स्टंट राहत असेल, चेंज होत नसेल तर सिस्टीम इज इन थर्मल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग. आणि त्यानंतर जर सिस्टीमचं प्रेशर आणि व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहत असेल थ्रू आउट द प्रोसेस, बरोबर आहे, चेंज होत नसेल टाइमनुसार, तर अशा वेळेस आपण म्हणतो की सिस्टीम इज इन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग. Now let us see the third type of the equilibrium, thermodynamic equilibrium. तो तीसरा टाइप कोणता आहे, केमिकल इक्विलिब्रियम. केमिकल इक्विलिब्रियम याला डिफाइन करताना डेफिनेशन तीच यूज करायची. when the a system is said to be, पूर्ण लिहून देतो, a system is said to be in chemical equilibrium, with its surrounding when the chemical composition of the system does not vary with time. That is the chemical equilibrium. म्हणजे केमिकल कंपोजिशन चेंज होत नसेल, सिस्टीमचं काय चेंज होत नसेल, केमिकल कंपोजिशन चेंज होत नसेल, तर अशा वेळेस आपण म्हणतो की सिस्टीम इज इन केमिकल इक्विलिब्रियम. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक रिएक्शन आहे. कन्सिडर अ केमिकल रिएक्शन, रिव्हर्सिबल रिएक्शन घेऊ आपण. N2 gaseous plus thrice H2 gaseous is in equilibrium with twice NH3 gaseous. बरोबर आहे. आता हे जे या रिएक्शनचा हे रिएक्टंट आहे, दोन नायट्रोजन आणि हायड्रोजन, आणि हा काय प्रॉडक्ट आहे, यू नो दॅट. तर रिएक्टंटचं जे केमिकल कंपोजिशन आहे, 2 ॲटम नायट्रोजनचे आणि 6 ॲटम हायड्रोजनचे, तर हे केमिकल कंपोजिशन प्रोडक्ट मध्ये सुद्धा चेंज होत नाही टाइमनुसार. बरोबर आहे. म्हणजे 2 ॲटम कशाचे दिसून राहिले, नायट्रोजनचे, आणि 6 ॲटम कशाचे आहे, हायड्रोजनचे आहे.
म्हणजे अशा प्रकारे जे कंपोजिशन रिएक्टंट मध्ये आहे तेच कंपोजिशन प्रॉडक्ट मध्ये आहे आणि हे टाइम नुसार बदलणार नाही. इट इज नॉट गोइंग टू चेंज विथ द टाइम. मीन्स द सिस्टम इज इन chemical equilibrium with the surrounding because its chemical composition is not going to change. किंवा मग आपण जेवढं कॉन्सन्ट्रेशन रिएक्टंटचं राहते तेवढंच कॉन्सन्ट्रेशन हे कोणाचं राहते, प्रॉडक्टचं राहते. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे अमाऊंट किंवा त्याचं केमिकल कंपोजिशन हे चेंज होत नाही वेळेनुसार. म्हणून अशा प्रकारच्या सिस्टीमला आपण काय म्हणतो की ती सिस्टीम केमिकल इक्विलिब्रियम मध्ये आहे. कोणासोबत आहे, सराउंडिंग सोबत. बरोबर आहे. सो द सिस्टीम इज इन केमिकल इक्विलिब्रियम विथ इट्स सराउंडिंग. तर अशा प्रकारे आपण आज जे टॉपिक पाहिले ते एक वेळा रिकॉल करू. आपण पाहिलं थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम. काय पाहिलं आपण, थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम. थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम म्हणजेच काय होते की जर टेम्परेचर, प्रेशर आणि व्हॉल्यूम यासारखे स्टेट फंक्शन जर चेंज होत नसेल, ते कॉन्स्टंट राहत असेल, काय राहत असेल, कॉन्स्टंट राहत असेल, तर त्यावेळेस म्हणतो आपण की सिस्टीम इज इन थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम. बरोबर आहे. म्हणजेच काय म्हटलं मी, ज्या वेळेस एखाद्या सिस्टीमचं टेम्परेचर, प्रेशर आणि व्हॉल्यूम हे काय राहत असेल, कॉन्स्टंट राहत असेल, ते चेंज होत नसेल, तर दॅट टाइम वी से दॅट द सिस्टीम इज इन थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम विथ इट्स सराउंडिंग. अंडरस्टूड. त्यानंतर कॉन्स्टंट राहणे म्हणजे काय, डेल्टा टी इज इक्वल टू 0, डेल्टा पी इज इक्वल टू 0 आणि डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. ठीक आहे. मग डेल्टा टी स्पेशली टाइप पाहता आपण, जर डेल्टा टी कॉन्स्टंट राहत असेल म्हणजे टेम्परेचर मध्ये चेंज होत नसेल, टेम्परेचर कॉन्स्टंट राहत असेल, टेम्परेचर काय राहत असेल, कॉन्स्टंट राहत असेल, तर ते कोणते इक्विलिब्रियम झालं, थर्मल इक्विलिब्रियम. कोणते इक्विलिब्रियम आहे ते, थर्मल इक्विलिब्रियम. मग थर्मल इक्विलिब्रियमला आपण डिफाइन केलं, अ सिस्टीम इज सेड टू बी, is said to be in thermal equilibrium. System is said to be in thermal equilibrium with its surrounding, with its surrounding, when the system and surrounding is at the same temperature. दोघांचे टेम्परेचर काय राहत असेल, सेम, कॉन्स्टंट राहत असेल. सिस्टीमचं जेवढं आहे तेवढं सिस्टीमचं राहत असेल, सराउंडिंगचं जितकं आहे तेवढं सराउंडिंगचं राहत असेल. म्हणजे टेम्परेचर जर कॉन्स्टंट राहत असेल तर कोणतं इक्विलिब्रियम आहे, थर्मल इक्विलिब्रियम. दुसरा टाइप पाहिला आपण, मेकॅनिकल इक्विलिब्रियम. तर या इक्विलिब्रियम मध्ये आपण काय पाहतो की डेल्टा पी रिमेन्स कॉन्स्टंट आणि ड्यू टू दॅट डेल्टा व्ही रिमेन्स कॉन्स्टंट. बरोबर आहे. जर प्रेशर चेंज होत नसेल, सिस्टीमचं व्हॉल्यूम चेंज होत नसेल, तर सिस्टीम हॅज अटेन विच इक्विलिब्रियम, मेकॅनिकल इक्विलिब्रियम. द इक्विलिब्रियम, मेकॅनिकल इक्विलिब्रियम. And one more important thing about this mechanical equilibrium, when the system attains a mechanical equilibrium, जेव्हा सिस्टीम मेकॅनिकल इक्विलिब्रियम मध्ये असते तेव्हा मॅटर मूव्ह होत नाही, मॅटर डज नॉट मूव्ह. म्हणजे गॅस, समजा हा गॅस आहे, जर प्रेशर कॉन्स्टंट आहे, बरोबर आहे, तर गॅस एक्सपांड होणार नाही किंवा कॉम्प्रेस होणार नाही, त्याच्यामुळे गॅस ज्या अवस्थेत आहे त्याच अवस्थेत राहील. बरोबर आहे. म्हणजेच हा जो व्हॉल्यूम आहे हा चेंज होत नाही, म्हणून आपण म्हणतो की मॅटर डज नॉट मूव्ह. त्यानंतर थर्ड काय आहे, केमिकल कंपोजिशन. केमिकल कंपोजिशन चेंज होत नाही, म्हणजे ॲटम्स चेंज होत नाही किंवा नंबर ऑफ मोल्स चेंज होत नाही. नंबर ऑफ मोल्स चेंज होत नाही, म्हणजे डेल्टा एन डज नॉट चेंज. एन मीन्स नंबर ऑफ मोल्स. The change in moles 0, म्हणजे there is no change in number of moles. म्हणजे moles
रिएक्टंटचे किंवा प्रोडक्टचे मोल जितके आहेत तितकेच राहतात, त्याचे जितके मोल्स आहेत तितकेच राहतील, मोल्स चेंज होत नाही, म्हणजे डेल्टा एन इज इक्वल टू 0, म्हणजे नंबर ऑफ मोल्स रिमेन्स कॉन्स्टंट. नंबर ऑफ मोल्स कॉन्स्टंट राहतात रिएक्टंट मध्ये आणि नंबर ऑफ मोल्स प्रॉडक्ट मध्ये सुद्धा कॉन्स्टंट राहतात. जितके मोल्स रिएक्टंटचे आहेत तितकेच राहतात आणि जितके मोल प्रॉडक्टचे आहेत तितकेच प्रॉडक्टचे मोल राहतात, म्हणजे मोल्स चेंज होत नाही, म्हणजे डेल्टा एन इज इक्वल टू 0. इन शॉर्ट डेल्टा टी इज इक्वल टू 0 ला काय म्हणू आपण? थर्मल इक्विलिब्रियम. डेल्टा पी इज इक्वल टू 0 आणि डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. तर यावेळेस काय म्हणू आपण? मेकॅनिकल इक्विलिब्रियम मध्ये आहे. आणि डेल्टा एन इज इक्वल टू 0 जर असेल तर केमिकल इक्विलिब्रियम. अशा प्रकारे आपण इक्विलिब्रियम थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम पाहिलं. थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम म्हणजे काय होते की टेम्परेचर प्रेशर रिमेन्स कॉन्स्टंट ॲट टाइम सिस्टम अटेन्स इक्विलिब्रियम. दॅट इक्विलिब्रियम इज नथिंग बट द थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम. जर टेम्परेचर चेंज होत नसेल तर थर्मल इक्विलिब्रियम, प्रेशर चेंज होत नसेल, व्हॉल्यूम चेंज होत नसेल तर मेकॅनिकल इक्विलिब्रियम, आणि केमिकल कंपोजिशन म्हणजे नंबर ऑफ ॲटम्स म्हणजे नंबर ऑफ मोल्स जर चेंज होत नसेल तर केमिकल इक्विलिब्रियम आहे असं आपण म्हणू शकतो. येतं लक्षात? जर काही अडचण आली तर मला सांगायची, आपापले रिप्लाय देत चला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंटिन्युअसली रीड करा, थोडं स्लोली पहा, नोट्स काढा आणि एक आपला विशिष्ट वेळ ठरवून घ्या. केमिस्ट्री सब्जेक्टसाठी एक पर्टिक्युलर टाईम घ्या, त्याच वेळेवर व्हिडिओ पाहायचे, अदरवाईज नाही. दुसऱ्या टाईमला दुसऱ्या सब्जेक्टचे, तिसऱ्या टाईमला तिसऱ्या सब्जेक्टचे आणि चौथ्या टाईमला चौथ्या सब्जेक्टचे, असे म्हणजे टाईम फिक्स करून, जसं की तुमच्या जणू काही तुमच्या बॅचेस आहे त्या वेळेवर अशा प्रकारे व्हिडिओ पाहत राहा आणि कंटिन्यूस पाहत राहा. नाही तर असं नाही व्हायला पाहिजे की एक दिवस बघितला आणि 2 दिवस बघितलाच नाही, तर तुम्हाला हे सगळं मिस होऊन जाईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, वी आर कॅरिंग द 2 chapters ॲट ए टाईम. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू टेक केअर ऑफ दॅट, टू डू दॅट स्टडी रेग्युलरली ऑफ बोथ द चॅप्टर्स. दोन्ही चॅप्टरचा स्टडी रेग्युलर करा आणि स्पेशल नोट्स काढा त्याच्या, आणि जो टॉपिक नाही लक्षात येत आहे तो मला सेंड करा. ठीक आहे? थँक्यू सो मच.